सगळ्यांचे चेहरे दिसले पाहिजे. चला थोडे तुम्ही मागे, थोडे मागे. हा ठीक आहे. बंद सावकाश, सावकाश सावकाश. थँक्यू, खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकाला विनंती आहे, जी जागा आम्ही सोडलेली आहे ती जागा कृपया, जी राखीव जागा आहे ती सोडूनच आपण बसायचं आहे आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे. कलाकार आपलेच आहेत, आपण आपल्याच लोकांना प्रोत्साहन देणार आहोत. हॅलो हॅलो, हॅलो. मंगेश साळवी त्वरित यायचं व्यासपीठावर. मंगेश साळवी, सौ सुचिता मंगेश साळवी त्वरित व्यासपीठावर यायचं आहे. सर्व कलाकारांना विनंती आहे की आपण स्वतःला सांभाळून आपलं नृत्य सादर करायचं आहे. जास्त घाई करायची नाही, कारण आपला जो रंगमंच आहे आणि इथे कोणी आपल्याला हसणार नाहीये, त्यामुळे काळजी करू नका. चला, ज्यांचं रंगमंचावर काहीच काम नाही त्यांनी कृपया रंगमंच मोकळा करा. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून कोतवडे कुंभारवाडी हितवर्धक मंडळाचे हौशी कलाकार आपल्या समोर सादर करतायत कोकणची लोकधारा, कोकणची लोकधारा, कोकणची लोकधारा. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ गाठे चोरीकडे. ह्या बालकवींच्या कविता ऐकले की साक्षात उभा राहतो तो कोकणचा स्वर्ग. आपला जन्म कोकणातला. आपण फारच भाग्यवान. आजही आमच्या कोकणामध्ये शेतकरी आत्महत्या करीत नाही, हुंडाबळी नाही, स्त्री भ्रूण हत्या नाही.
आजही लोक पुण्या गोविंदाने राहत आहेत. कोकणातल्या चालीरीती, परंपरा, सण, उत्सव हे अगदी मनापासून साजरे होतात. आणि हो, मुंबईतले चाकरमानी तर आवर्जून आपल्या गावी येऊन आपला आनंद द्विगुणित करतात. आणि यासाठी त्याला कुठं काश्मीर, लंडन, स्वित्झर्लंड येथे जावं लागत नाही. कारण माझं कोकण हाच एक स्वर्ग आहे. आणि म्हणून आज आपण ही जी या कार्यक्रमाची जी थीम घेतलेली आहे ती कोकणची लोकधारा. कोकणातल्या त्या चालीरीती अजूनही आपण जिवंत ठेवलेल्या आहे. परंतु जी ही नवीन पिढी आहे जी या मोबाईल संस्कृतीमध्ये हरवून बसलेली आहे त्यांना हे सगळं माहीत करून देण्यासाठी आज आपण पुन्हा एकदा या कोकणातील जी कला आहे ती जिवंत ठेवण्यासाठी आज आपल्या समोर सादर होते कोकणची लोकधारा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. सर्व देवतांमध्ये ज्याला अग्रपूजेचा मान आहे तो अर्थातच विद्येची देवता, रिद्धी सिद्धीचा दाता, कलाधिपती, सुखकर्ता, विघ्नहर्ता श्री गणराया. या गणरायाचा आशीर्वाद घेऊन आपल्या समाजाचा आराध्य दैवत संत श्रेष्ठ गोरोबा काकांचा आशीर्वाद घेऊन आज आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण आशीर्वाद घेऊया नटेश्वराचा. आणि आपल्या समोर सादर होते नटरंग या चित्रपटातील अजरामर हे जे सुरुवातीची जी नांदी आहे ती सादर होते. आणि ती सादर करतायत स्नेहा आणि श्रद्धा या भगिनी. सादर होते नटरंग नांदी.
नगेश्वराचा आशीर्वाद घेऊन आपल्या कार्यक्रमाची धमाकेदार सुरुवात झालेली आहे. स्नेहा आणि श्रद्धा भगिनीला खूप खूप धन्यवाद. खूप सुंदर मंडळी, महाराष्ट्राची संस्कृती खूप महान आहे आणि या संस्कृतीत वासुदेवाला मानाचं स्थान आहे. वासुदेवाला भगवान श्रीकृष्णाचं रूप मानलं जातं. पहाटेच्या वेळी वासुदेवाच्या आगमनाने लोकांना आनंद होतो. सृष्टीत एक नवचैतन्य भरून पडतं. कोंबड्याची पान, घड्याळाचा आलाम याने साऱ्या गावाला जाग येते. किंवा सकाळच्या प्रहरी भक्तिमय आणि मंगलमय वातावरण तयार होते. सर्व महिला भक्तिभावाने नमस्कार करतात आणि सकाळच्या प्रहरी कानावर पडते वासुदेवाची भूपाळी. दान पावलं वासुदेवाला हा वासुदेवाला अशा गीताने खरोखरच आनंद उसळून जातो. आणि त्या काळात आपल्याला घेऊन जाण्यासाठी येत आहेत आमच्या महिला भगिनी, आमचे स्थानिक कलाकार. आणि आपल्या समोर येते उजळून आलं आभाळ रामाच्या सादर करतात लावण्य फणसोकर आणि सर्व महिला वर्ग. भूपाळी मंडळी, कोकणातील रूढी परंपरा आपण अगदी जपलेली आहे. आपण दररोज दैनंदिन जीवनामध्ये हे सगळं जे पारंपरिक आहे ते सगळं करत असतो. परंतु नवीन पिढीला हे ज्ञान व्हावं, जी शहरी संस्कृतीमध्ये वाढलेली मुलं आहेत त्याला हे सगळं ज्ञान व्हावं यासाठी आपण कोकणची लोकधारा हा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. आपण आमच्या कलाकारांना टाळ्या वाजवून आपण प्रोत्साहन देऊया. आपल्या समोर सादर होते वासुदेवाचं गीत उजळून आलं आभाळ. स्टेज नाही दिसत वाटतं. लावून गेला ना, बरं झालं. कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण रोज बक्षीसही देऊ शकता. एखादा परफॉर्मन्स आपल्याला आवडला तर आपण आपल्या या कलाकारांचं मनापासून दान देऊन त्यांचं कौतुक करूया.
गेली 2 महिने आपण परिश्रम करून खूप मेहनत घेतो.
आपण जोरदार टाळ्या वाजवूया या नृत्यासाठी. खूप सुंदर लावण्य आणि आमच्या या सर्व महिला वर्गाने खूप सुंदर अशी भूपाळी सादर केली. या संपूर्ण नृत्याला निनाद बाबू फणसोडकर यांच्याकडून 200 रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लावण्य आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात आणखी सुंदर अशी झालेली आहे. चैत्र महिना पंढरपूर हिंदू नववर्षाच्या प्रथम भाग आणि या महिन्यापासून आपले अनेक कार्यक्रम सुरू होतात. आणि या नववर्षाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना ते हार्दिक शुभेच्छा देतो. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीची मूर्ती विठ्ठलाची. आपण या पंढरीच्या देवाचंही स्मरण करूया. आणि आपण जो आपला चैत्र मास सुरुवात झालेला आहे त्याची शोभायात्रा आपण अनेक शहरांमधून अनेक ठिकाणी पाहत असतो. त्याच्यामध्ये अनेक चित्रपट असतात आणि त्या शोभायात्रेमध्ये आपण पारंपरिक वेशभूषा करून सहभागी होतो. तर या नववर्षाचं स्वागत आपण या शोभायात्रेने करूया. आणि ते सर्व कलाकार या शोभायात्रेमध्ये सहभागी होत आहेत. अथर्व फणसोडकर यांच्याकडून मला जे भूपाळी नृत्य सादर झालं त्या नृत्यासाठी 100 रुपयांचं रोख पारितोषिक आलेलं लावण्य फणसोडकर यांनी ते स्वीकारायचं आहे. धन्यवाद अथर्व.
हॅलो राजेंद्र भटकुटेला विनंती आहे की सभागृहामध्ये फेटे असतात छोटे छोटे ते आणायचे आहे. राजू पतवडेकर ते फेटे जरा आणण्याची मला कृपा करा. सभागृहामध्ये फेटे आहे. हॅलो या शोभायात्रेमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षकांनी सहभागी व्हायचं आहे. नाशिक ढोल आपण द्यायचं आहे. कोण आला? रघुनाथ कोळंबेकर यांनी रंगमंचावर यायचे. रघुनाथ कोळंबेकर. हॅलो नको तसंच कर सिद्ध. ओरिएंटेशन लॉक आहे. अरे म्हणजे तू लॉक केलेस का? तरी पण येतो. कसं करू मग? पाठीच घेऊन जातो ना मग. जा मग घेऊन बस ठेव कारण असा उभंच होतो. जा पाठी घे आणि तिकडे ठेव जा. हॅलो मागे जा सगळ्यांना. हॅलो माइक चेक हॅलो चेक हॅलो आता दिसेल. साऊंड ऑपरेटर आपण म्युझिक सुरू करायचं आहे. आपल्या शोभायात्रेला सुरुवात होते. नववर्षाची शोभायात्रा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आशिष SK आपल्या पारंपरिक वेशामध्ये सर्व महिला भगिनी आणि आमचे पुरुष कलाकार नृत्य करत सहभागी झालेले आहेत आणि नववर्षाचं स्वागत करतात. कोकणातील बांधव गुढीपाडवा हा सण एक उंच असं बांबूचं लाकूड आपल्या घरात रोज त्यामध्ये तांब्या फुलांचा हार अशा प्रकारे सजावट करून आपण इथं गुढी उभारतात आणि नववर्षाचं स्वागत करतात. खूप खूप धन्यवाद. प्रचंड टाळ्या वाजवूया आणि आपण या नववर्षाचं स्वागत करूया. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तर मूर्ती विठ्ठलाची. पंढरपूरचा श्री विठ्ठल म्हणजे महाराष्ट्राचा आराध्य दैवत. श्री विठ्ठल म्हणजे शेतकरी, गरीब, श्रीमंत या सर्वांचा आवडता देव, गरिबांचा देव. या लाडक्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी सर्व भक्त आतुर असतात. पुराण काळामध्ये या विठ्ठलाचे भक्त संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ आणि यामध्ये अजून एक महान संत होत गेले आणि ते म्हणजे संत श्रेष्ठ, संत शिरोमणी गोरा कुंभार. आपल्या समाजाचं आराध्य दैवत गोरा कुंभार यांची पुण्यतिथी, जयंती मोठ्या उत्साहानं आपण साजरा करत होतो. आणि संसारात राहून त्यांनी परमार्थ केलेला होता. भक्ती मार्ग जगताना त्यांनी पंढरीच्या विठ्ठलाची भक्ती केली आणि त्याला प्रसन्न करून घेतलं. त्यानंतर चक्रावर सुंदर अशी मडकी त्यांनी घडवली. असे आमच्या समाजाचं आराध्य दैवत संत श्रेष्ठ गोरा कुंभार यांची महती या गीतातून आमचे हे कलाकार सादर करत आहेत. फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार विठ्ठला तू वेडा कुंभार. अरे यार पाणी हा बघतो. हॅलो, श्रीकांत मोहनदेवकर व्यासपीठाच्या
एक 2 दिवसापूर्वी स्वयंभू ग्रामदेवता श्री महालक्ष्मीचा जीर्णोद्धार मंदिराचा आणि त्यावेळी जी आपण शोभायात्रा काढली होती त्या शोभायात्रेमध्ये संपूर्ण ज्या 12 वाड्या आहेत ते सहभागी झाले होते आणि आपल्या वाडीनेही त्यामध्ये संतश्रेष्ठ गोरोबा काकांचा एक चित्ररथ दाखवलेला होता. रत्नसागर क्रिकेट संघ यांच्यातर्फे दिंडीसाठी 50 रुपयांचा रोख पारितोषिक आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. आणि या चित्ररथामध्ये गोरा कुंभार यांची भूमिका साकारली होती. श्री संदीप नेवरेकर आणि त्यांच्या सौभाग्यवती यांनी आपल्या समोर सादर होते संत श्रेष्ठ संत शिरोमणी गोरा कुंभार यांची महती सांगणारं हे गीत फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार विठ्ठला तू वेडा कुंभार सादर करतायत आमचे सर्व यशस्वी होमकर कलाकार.
सुंदर महाराष्ट्राला संत परंपरा आहे आणि या संतांची शिकवण आपल्या संपूर्ण समाजाला व्हावी म्हणून हे गीत आपण सादर केलं. एप्रिल महिन्यामध्ये गोरवा गगनची पुण्यतिथी होत असते आणि आपण हळूहळू एप्रिल त्यानंतर मे महिन्याकडे वळतोय आणि एक मे म्हटलं की सर्वांचा ऊर अभिमानाने भरून येतो. कारण त्या दिवशी असतो महाराष्ट्र दिन, कामगार दिन. महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, महाराष्ट्र विना राष्ट्र गाडाला चालले, असे सेनापती बापट यांनी महाराष्ट्राची महती सांगताना सांगितलं आहे. बहु असोत सुंदर संपन्न की महा प्रिय मुंचा एक महाराष्ट्र देश लाभले अमास भाग्य बोलतो मराठी. महाराष्ट्र म्हणजे शूरवीरांचा, साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा आणि त्यांच्या पुरोगामी विचारांचा. आणि म्हणूनच पुन्हा जर जन्म मिळाला तर मी नक्कीच महाराष्ट्रीयन होईल असं प्रत्येक महाराष्ट्र मराठी माणसाने अभिमानाने म्हटलं पाहिजे. आणि म्हणूनच ऐकूया या गौरवशाली वैभवशाली महाराष्ट्राचं गौरवगीत जय जय महाराष्ट्र माझा सादर करतायत शाहीर श्रीकांत मोळुंबेकर.
अभिनंदन. आता जे हे कार्यक्रम सादर होत आहेत संपूर्ण कार्यक्रमासाठी आपलं दानशूर व्यक्तिमत्व श्री हरिशेठ धावडे यांच्याकडून 1141 रुपयांचं रोख पारितोषिक आलेलं आहे. पुढे एकदा हरिशेठ धावडे यांचं खूप खूप मंडळातर्फे आभार. मंडळी मे महिन्याची सुरुवात आणि मग आमची लगबग होते ती म्हणजे श्री सत्यनारायणच्या महापूजेची. परंतु आणि लगबग होते पूजेची. पण मंडळी अरविंद सावळे यांनी स्टेजवर यायचंय आणि ही पूजेची लगबग सुरू होते. परंतु कोणताही कार्यक्रम करताना आपल्याला एक सार्वजनिक सर्वसाधारण सभा घ्यावी लागते. आणि जर समितीने किंवा कार्यकारी मंडळाने जर हा निर्णय घेतला की आपणच कार्यक्रम करायचा तर असं होत नाही. तर त्यासाठी मिटिंगचं आयोजन करावं लागतं. आणि मिटिंग म्हटलं आपल्या कोकणातील गावची मिटिंग म्हटलं की उसरे फुगरे आले बरोबर ना. कधी कधी तर कोणाला निमंत्रण मिळत नाही आणि मग मिटिंगचा विषय असतो एक आणि ती मिटिंग जाते भलत्याच विषयावर. अशीच या सत्यनारायणच्या महापूजेचं आयोजन करण्यासाठी आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री अरविंद साळवी यांच्या अध्यक्षतेखाली इथे लाईव्ह मीटिंग होणार आहे. तर कृपया कोणाला काही विषय मांडायचा असेल प्रेक्षकांमध्ये पण तर कृपया अध्यक्षांच्या परवानगीने तो मांडायचा आहे. आपला वेगळा काय कार्यक्रम असेल किंवा आपलं काही मत असेल ते शांतपणे मांडायचं आहे. आणि म्हणून ही जी मीटिंग आहे ती मुद्दाम आम्ही 7 वाजायच्या आतमध्ये ठेवलेली आहे. 7च्या नंतर मीटिंगचं आम्ही आयोजन केलेलं नाही आहे आणि याचं कारणही तुम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळे पूर्ण शुद्धीमध्ये ही आमची मीटिंग होणार आहे. बघूया या मीटिंग मध्ये काय गती घडतात. हा पडदा केला आमंत्रण केला काय गावाला दिलं काय सगळ्यांना बरोबर. आधी सगळ्यांनी बसून घ्या. आधी बसून घ्या नंतर काय ते विषय मांडायला. योगेश आधी पहिलं तुम्ही पटकन बसा. तुम्ही बसा तरी बसायचं अगोदर गाडी सुरुवात करा. बरं खरं नाही बरोबर. हो साळवी काय बोलायचं आहे. अध्यक्ष महाराज साळवी साहेब तुम्ही काय गप्पा तुम्ही समजा. बरं बसा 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 शांतपणे. राजेंद्र पंचोकर तुम्ही मागे का या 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 बसा बसा. बरं बरं अध्यक्ष काय आहे त्या निमित्तानं आपण आपल्या सार्वजनिक पूजेचा नियोजन कसं करायचं यावर काय करायचं. पहिलं मला सकाळ वर्गणी आली का
सेक्रेटरी कोण गेले? सेक्रेटरी तुम्ही बोला काय का? हॅलो हॅलो हां हां बोला बोला ऐका का हॅलो सावी आपण मी काय म्हणतो आपण 7च्या अगोदर मीटिंग ठेवली तरी हे प्रकार आहे मला वाटतं हे काय बरोबर नाही पुढच्या वेळी याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे तेवढे कर हा बरं ठीक आहे तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे बरं ठीक आहे आपण आता पूजेचं आयोजन करतोय साडी साहेब वर्गणी आले सगळ्यांची हा बघितलं बघा सगळ्यांच्या पावत्या आपण सगळे चालले होते मालगुडकर घेत होते हरकत नाही बरं पूजेसाठी कार्यक्रम काय ठेवायचा आहे त्याचं आधी थोडं नियोजन करूया कोणाला काय वाटतंय बरं त्यांचा कार्यक्रम होऊ देत नंतर आपण बघूया हे काय चाललंय काय सावली काय तुम्ही पण हसताय का आता बोलत असं करू नका बरं मी काय म्हणतो ऐका मला असं वाटतं बरं मला असं वाटतं सावली साहेब आपण यंदा नमन ठेवलं तर कसं वाटतंय तुम्हाला का नमन का नको ते पण कोकणातील लोक झालाय ना संस्कृती आहे तसं बघायला गेलं तर मला वाटतं नमन ठेवू आपण पण पुढचा जर असा विचार केला की आपल्या वाडीतील काही मंडळी आहेत काही कलाकार आहेत त्यांच्या कलागुणांना जर आपण वाव दिला बरोबर बरं भारत पतोडेकर तुम्हाला काय वाटतं काय करायचं महादेव कसे काय आवाज येतो म्हटलं काय आहे चाललंय नाही नाही ते आमंत्रण करायला गेलो होते पण तेव्हा तुम्ही नेमके कुठे होतात काय माहिती त्यांना बरं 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 असं काय बरोबर आपण एक काम करू तर
सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नमनाचा एक भाग ठेवूया आपण. हा कसं वाटतंय? एक अर्ध्या तासाचा. हा पण तयारी करावी लागेल ना त्यासाठी. साळवी ती जबाबदारी आपण रामचंद्र पटसोलकर आणि प्रभाकर पटसोलकर यांच्याकडे देऊया. रमाकांत कोळंबेकर कुठे गेले? अरे मिटिंगला आले नाही का? बरोबर, ते नमानाची तयारी करतात. बरोबर. असो. बरं, अजून काय कोणाला चांगले विषय मांडायचे असतील तर मांडा. हा बोला. साळवी हे सगळं बंद झालं पाहिजे. हे सगळं बंद झालं पाहिजे. बरोबर नाही? अजून काय बालगुण का तुमचा काय विषय आहे का? बरोबर. हा मी काय म्हणतो, आता मागे जाऊ नका, आता आपल्याला पुढे जायचं. हो बरोबर, मागे जाऊ नका. थोडा झाले ना, थोडा आपण एक प्रयत्न करून बघूया ना, मग करून झाले तर झालं सक्सेस. चालेल जेवण असतं आपलं, जेवण असणार. बरं, मुलांनी क्रिकेटचा सामना घेणार आहे काय बघा. हा बरं, क्रिकेटचा एखादा सामना घ्या, हळदी कुंकू वगैरे आपले नेहमीचे कार्यक्रम आहेत. ओके. हा बरं, आपापल्या घरी सांगा ना, तुम्ही घरी सांगा आपापल्या घरी. तिकडे स्टेजवरच पुढे. बरं चला, खूप सुंदर विषय झालेला. आपण अध्यक्षांच्या परवानगीने या मीटिंगचा समारोप करूया.
म्हणून आपण सर्वांनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेतला पाहिजे. हा कार्यक्रम आपण जो कार्यक्रम ठरवलेला आहे कोकणची लोकधारा हा आपण असाच साजरा करू आणि कार्यक्रमाची शोभा आपण उत्तरोत्तर वाढवत नाही. धन्यवाद. मी विपुल संस्कारसाठी जाहीर करतो. मंडळी, कोकणातील माणसं मीटिंग मध्ये आपापसात भांडतील, परंतु त्याचा शेवट मात्र गोड होतो. आणि आता आपण बघता बघता पूजेचं आयोजन झालेलं आहे. मयूरचा जोडा बसला, महाप्रसाद झाला, भजन झालं आणि आता आपण मला वाटतं जवळजवळ 10:30 झालेले आहे. आता आपण मुलांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करूया. चला तर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ज्याने ज्याने भाग घेतलेला आहे त्यांनी पुढे यायचं आहे. तर एक आपल्या समोर एक छोटा कलाकार येतोय. अद्वैत मुळगेकर आपल्या समोर आपली कला सादर करणार आहे. तो छोटा आणि तो सुंदर असं गातो. तो एक गणपती मंत्र पुष्पांजली तो सादर करणार आहे आणि एक महाराष्ट्र गौरव गीत. तर आपण त्याच्या कार्यक्रमाने याच्या पूजेनिमित्त आपण जे सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहेत त्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया. मंत्र पुष्पांजली. अद्वैतसाठी जोरदार मेळावा देऊया आपण. माझं नाव आहे अद्वैत मंगेश कुर्लेकर. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. ओम देवास्थानि धर्माणि तस्मान्यसं देवानां महिमानि चतुर्वेद पूर्वे साध्या सन्ति देवा. ओम राजाधिराजाय वसैन साहिने नमो वयं वैश्रवणाय गुरुमहे समे कामान् कामाय मह्यं तारेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं बौद्धं साराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राजमाराजमाधिपत्यमय समन्त पर्यायिष्टात् सार्वभौमं सार्वायुषं आं तां तात्परां पृथ्वी समुद्र पर्यन्ताया इंद्रादि तदत्ते श्लोको विदितो मत्तस् परमेष्ठारु मत्तस्यावसन्ते आविक्षतस्य काम्प्रे विश्वे देवा सदा सदैति. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोया बदरा गोदावरी एकपणाचे धरती बाई मातीच्या घागरी. भीमतलीचा टट्टानाया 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 भीमतलीचा टट्टानाया यमुनेचे पायी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीतीन आभा दिली बुळी गणराजा नवा अस्मानाचा सुरता मीरा जवाब देती जीवा.
शिजला विद्याच्या माने भिजला देश गौरवासाठी झिजला साठी झिजला साठी झिजला देश गौरवासाठी झिजला निंदीचे तप्त राखी महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा छत्रपती शिवाजी महाराज की जय. सुंदर असं म्हणतात की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. खरोखरच हा छोटा शाहीर मोठा झाल्यानंतर एक महान गायक बनणार आहे याची झलक त्याने आपल्याला दाखवलेली आहे. खूप सुंदर कोणतंही ताल वाद्य नसताना त्यांनी सुंदर असं हे महाराष्ट्र गौरव गीत आपलं राज्यगीत सादर केलं. अद्वैत खूप खूप तुला शुभेच्छा, खूप मोठा हो. आणि श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून त्याच्यासाठी 100 रुपयांचं रोख पारितोषिक आलेलं आहे. खूप सुंदर, खूप सुंदर, छान छान. यानंतर आपल्या समोर सादर होते यानंतर पुन्हा एक छोटी बाल कलाकार आपल्या समोर होते. आस्था अभिजित गिरकर ही आपल्या समोर एक गाणं सादर करणार आहे. त्या गाण्याचे बोल आहेत हीच आमची प्रार्थना. आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणि शांती लाभावी यासाठी ती परमेश्वराजवळ प्रार्थना करणार आहे. हीच आमची प्रार्थना आस्था. हरीशेठ धावडे यांच्याकडून अद्वैतसाठी 201 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. अद्वैत खूप खूप धन्यवाद. आणि तरुण मित्रमंडळ आपले जे युवा आहेत त्यांच्याकडून अद्वैतसाठी 100 रुपयांचं रोख पारितोषिक आलेलं आहे. आज मजा येते. चला आजचा सुरू कर. हीचा मुझी प्रार्थना देता मुझे मागणे हीचा मुझी प्रार्थना देता मुझे मागणे माणसाने माणसाशी माणसासम मागणे हीचा मुझी प्रार्थना धर्म भाषा द्वेष सारे संपुदे एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगुदे अनपुनाव सरोपदाव शुद्ध देते चांदणे माणसाने माणसाशी माणसासम वागणे हीच आमची प्रार्थना. भुवताली दाटला अंधार दुःखाचा जरी सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी तो येईल मला काजव्याचे जागणे माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले पावले ते साठले ते थांबले ते संपले जो श्वास आता तो कुणाला लाभणे माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमची प्रार्थना.
सुंदर अशी गाई गवळ्यासाठी शुभेच्छा देऊया. तिला तरुणसाई मंडळ यांच्याकडून 50 आणि लावण्य फणसोकर यांच्याकडून 100 रुपयाचं रोख पारितोषिक आहे. आस्था अद्वैत जरा इकडे ये ना तू. ओके तरुण जरा इथे उभी राहा. तरुण मित्र मंडळ 100 रुपये जरा अदला बदल करतोय आणि लावण्याकडून 50 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून आत्तासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आले. हे दे ना बरं मी अशासाठी यांना दोघांना उभं केलंय की ही दोन मंडळी आहे ना, हिची आई आणि ह्याची आई जेव्हा लहान होते की नाही तेव्हा ह्या स्टेजवर आपलं नृत्य सादर करायचं. याच्या आईचं नाव आहे ज्योती गजानन कोळंबेकर आणि हिची आई आहे प्रियंका फणसोकर. आणि आज मला वाटतं त्यांच्या आईचा वारसा त्या पुढे चालवतात. मगाशी मी कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच म्हटलं की या सर्व बालकलाकारांना युवकांना त्या कोकणच्या संस्कृतीचं महत्व पटावं, त्या कोकणाचं महत्व पटावं आणि याचा इथे प्रत्यय येतोय. या दोन कलाकारांसाठी आपण प्रचंड टाळ्या वाजवूया आणि त्यांना चांगले कलाकार होण्यासाठी शुभेच्छा देऊया. खूप खूप धन्यवाद अद्वैत आणि आस्था. थँक्यू व्हेरी मच. यानंतर महाराष्ट्रामध्ये आस्थासाठी ऋषिकेश फणसोकर यांच्याकडून 50 रुपयांचं आणि निनाद फणसोकर यांच्याकडून 100 रुपयांचं रोख पारितोषिक आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. मान्यवरांचा आभार. महाराष्ट्रामध्ये अनेक नृत्य प्रकार आहेत आणि त्यामध्ये एक लोकप्रिय नृत्य प्रकार म्हणजे लावणी. आपण अनेक लावणी कलाकार पाहिलेले आहेत आणि ह्याच लावणीची झलक घेऊन येते आपल्या समोर आराधना सचिन कोळंबेकर. ही एक सुंदर गायिका आहे. गेल्या वर्षी तिने सुंदर असं एक स्वागत गीत सादर केलं होतं. आपण आराधनाला या नृत्यासाठी शुभेच्छा देऊया आणि तिच्या लावणीचे बोल आहेत नाचू किती कंबर लचक. सादर करते आराधना सचिन कोळंबेकर. त्यानंतर दर्शन कोथवडेकर यांनी आपल्या मुलांना तयार करायचं आहे, स्टेजवर आणायचं आहे. त्यांचा कार्यक्रम दर्शन कोथवडेकर.
खूप सुंदर आराधना एक निर्णय आहे. आराधनामध्ये पण एक भविष्यातली एक चांगली कलाकार आपल्याला दिसते. तरुण उत्साही मंडळ कुंभारवाडी यांच्याकडून 100 रुपयांचं आणि श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून 100 रुपयाचं रोख पारितोषिक आलेले आहे. खूप खूप आभार. यानंतर आपल्या समोर अजून एक बालकलाकार येते. यानंतर आपल्या समोर एक यानंतर आपल्या समोर एक धमाकेदार आपल्या समोर एक कला प्रकार सादर होते. शेतकरी आपल्या पिकांचं रक्षण करण्यासाठी आपल्या शेतामध्ये बुजगावणं उभारतात आणि त्या बुजगावण्याला घाबरून शेतावर येणारी पाखरं असतील किंवा प्राणी येतील ते घाबरून पळून जातात. आणि खरोखरच हे जे बुजगावणं आपण त्याला म्हणतो, ज्याची आपण किल्ली उडवतो, ते बुजगावणं शेतकऱ्याचा खरोखरच एक मित्र आहे. आणि हेच बुजगावणं डान्स घेऊन आपल्या समोर येत आहेत आपले 2 भरते कलाकार, युवा कलाकार म्हणून मी त्यांना त्यांची नावं तुम्हाला मी या गाण्याच्या नंतर सांगणार आहे. सादर होत आहे गणबाई मोगरा. स्टार्ट करा गाणं. प्रेक्षकांची उत्कंठा आहे की आपण गाणी आणतो. मला वाटतं हे गाणं हे नृत्य धमाकेदार होणार आहे याची झलक या दोघांनी केलेली आहे. झलकच एवढी जबरदस्त होती की पुढचं गाणं कसं असेल. परंतु जरा लवकर चालू करा गाणं. साऊंड ऑपरेटर प्लीज.
कोकणातील कलाकार काय असतात हे आम्ही दाखवून दिलंय. बरं, वन्स मोर बघू आपण, वन मोर घेऊया. आणि जर आपल्याला वेळ जर उरला तर आपण वन्स मोर घेऊया, एक रात्री 2-3 वाजता. असो, यानंतर तुम्हाला मी मागाशी सांगितलं होतं, हे जे कलाकार आहेत ते सगळे युवक कलाकार आहेत. आणि त्या कलाकारांना दत्ता कोतवडेकर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आमचे तरुण तडफदार दिनकर कोळंबेकर आणि यांच्यावर बक्षिसांचा वर्षाव होतो. तरुण मित्रमंडळ कोतवडे 200 रुपये. त्यानंतर श्रीकांत कोळंबेकर 100 रुपये. गजानन फणसोकर 100 रुपये. अजून कोणाचे आहेत काय? तर दत्ता आणि दिनकर काका, आपण या बक्षिसांचा स्वीकार करायचा आहे. यानंतर आपल्या समोर स्वानंदी मनोज नेवरेकर, आमच्या मंडळाचे सचिव, यांची कन्या आहे ती आपल्या समोर एक फुलवंती चित्रपटातील एक सुंदर असं मराठी गीत सादर करणार आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सर्वात छोटे बाल कलाकार आपली कला सादर करतात.
मला या सुंदर अशा फुलवंतीसाठी तरुण उत्साही मंडळ कोटवडे कुंभारवाडी यांच्याकडून 100 रुपयांचं रोख पारितोषिक आलेलं आहे आणि श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून 100 रुपयांचं रोख पारितोषिक. खूप खूप धन्यवाद, मान्यवरांचा आभार. थँक्यू व्हेरी मच. खूप सुंदर. यानंतर आपल्या समोर येते अनन्या दर्शन कोटवडेकर. सावरणाला अजून 1-1.5 तास जाईल, 2 तास जातील, 2-2.5 तास तरी जातात. सावरणाला दर्शन कोटवडेकर 1.5 तास जाईल आणि तिथून खाली याने आपलं गीत द्यावं साऊंड ऑपरेटरकडे. यानंतर अनन्या येते आपल्या समोर नृत्यांचा खजिना घेऊन. अनन्या दर्शन कोटवडेकर. ये अनन्या ये. मंडळी, एकापेक्षा एक अशी नृत्य असे कार्यक्रम इथे सादर होत आहेत. तुम्हाला कदाचित माहिती नसेल की या कार्यक्रमासाठी मुंबई आणि सर्व गावातील चाकरमान्यांनी खूप मेहनत घेतली. मुंबईच्या ठिकाणी सगळ्यांना एकत्रित करणं म्हणजे खूप मोठं जिगरीचं काम असतं. पण गेले 2 महिने आमच्या या सर्व महिला भगिनी, सर्व आमचे युवा कलाकार, सर्व सिनियर ज्येष्ठ कलाकार खूप मेहनत घेत आहेत आणि त्यांच्या मेहनतीला हे कार्यक्रम पाहिल्यानंतर खरोखरच फळ आलेलं दिसून येतंय. आपल्या समोर सादर होतंय आधुनिक नृत्य अनन्या दर्शन कोटवडेकर.
खूप सुंदर, अनन्या खूप सुंदर. या कार्यक्रमासाठी अनन्यासाठी तरुण उत्साही मंडळ कुंभारवाडी आणि श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून 200 रुपयाचं प्रत्येकी 100 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. यानंतर आपल्या समोर साध्वी सतीश फणसुरकर एक सुंदर अशी गवळण सादर करणार आहे. साध्वी ऋषी आणि सुशांत यांच्याकडून 100 रुपये आणि अनिल कोटवडेकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक अनन्यासाठी आलेलं. अनन्या ठीक आहे. सांगली अचानक आडवा येतो गाना दुर्वासिनी अचानक आडवा येतो गाना दुर्वासिनी निघाल्या मथुरेला गौरवी निघाल्या मथुरेला गौरवी भारी हामीदारी गोपिका नादानी सारी भारी हामीदारी गोपिका नादानी सारी निघाल्या मथुरेला गौरवी निघाल्या मथुरेला गौरवी. साध्वीसाठी आपल्या युवकांकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. एक साध्वी खूप खूप धन्यवाद. आणि श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आणि अनन्या दर्शन कोतवडेकर यांनी स्टेजवर यायचं आहे. अनंत फणसुरकर आणि सुशांत फणसुरकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अनन्या ये. यानंतर आपल्या समोर आपल्या महाराष्ट्राचं प्रसिद्ध नृत्य म्हणजे कोळीगीत, एक धमाकेदार कोळीगीत आपल्या समोर सादर होतं या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये. आणि हे सादर करतायत आपले सगळे युवा कलाकार.
प्रियांका भटकोकर यांनी त्वरित रंगमंचावर यायचं आहे. प्रियांका भटकोकर प्रियांका भटकोकर रंगमंचावर यायचं. सुरू करा.
खूप सुंदर या जोड्याने खूप सुंदर असं कोळी नृत्य सादर केलं आणि तरुण उत्साही मंडळ कुंभारवाडी यांच्यातर्फे 100 रुपयांचं आणि श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून 200 रुपयांचं रोख पारितोषिक आलेलं आहे. प्रतिनिधी रवींद्र मालवणकर हे आपल्या समूहाचं सगळ्यांचं बक्षीस स्वीकारायचं आहे. एकूण 300 रुपये. खूप खूप धन्यवाद मान्यवरांचा. बरं यानंतर आपल्या समोर एक पुढे एका कोळी नृत्य सादर होत आहे आणि हे नृत्य एका दिवसामध्ये प्रियांका माफ करा नवरात्रीचं देवीचं एक गाणं सादर होत आहे. प्रियांका पटकोकर आणि श्रुती साळवी या दोघी हे सादर करणार आहेत. सुंदर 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 अतिसुंदर जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. या नृत्यासाठी श्री श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून 100 रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. प्रियांका आणि श्रुती या दोघींनी घ्यायचं आहे. आणि यानंतर मगाशी आपण ही कोकणची लोकधारा
शिवानी प्रजापती यांच्याकडून 100 रुपये आणि श्रद्धा आणि स्मृती यांच्याकडून प्रत्येकी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. विनायक फटकोकर यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. प्रियंका आणि तुलसी या दोघींनी पारितोषिक स्वीकारायचे आहे. आता आपल्या समोर येतोय लावण्य मंडळी. मगाशी आपण पाहिलं की मीटिंग मध्ये थोडस 7च्या नंतर मीटिंग थोडीशी गरम चर्चा झाली होती. तसाच कोकणामध्ये रस्त्याला कधी कधी अशी भक्तीची आपल्याला प्रकार बघायला मिळतात. असाच एक आपला कोकणी माणूस आपल्या पारंपरिक बोलीभाषेमध्ये काय भक्ती करतोय ते आपण पाहूया. लावण्य योगेश फटकोकर. तिथे लाव आणि तिथून लावला. यानंतर आपली कोकणची लोकधारा हा कार्यक्रम पुढे पुढे चाललेला आहे आणि त्याची उत्कंठा शिगेला पोहोचलेली आहे. अतिशय महत्वाचे कार्यक्रम या उत्तरार्धामध्ये होणार आहे. लावण्य बेवड्याला मान आहे की नाही माहित नाही, पण असं केल्याने बेवड्याला खरोखरच मान मिळणार नाहीये. आपण याचं अनुकरण करायचं नाहीये, परंतु एक कला त्याने सुंदर अशी सादर केले आणि म्हणून प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये लावण्याच्या ह्या कलेला आपण दाद देऊया.
निनाद बाबू फटकोकर आणि श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून लावण्यासाठी प्रत्येकी 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. लावण्य कोकणची लोकधारा कार्यक्रम जसजसा पुढे चाललेला आहे तसा हा कार्यक्रम बहारदार होत चाललेला आहे आणि कार्यक्रमाचा पूर्वार्ध झालेला आहे. आता उत्तरार्धामध्ये अनेक धमाकेदार परफॉर्मन्स आपल्याला बघायला मिळणार आहे. महाराष्ट्राचा आवडता सण म्हणजे गणेशोत्सव आणि या गणपती उत्सवामध्ये $39 की 39 पण खरोखरच आपल्याला गणपतीचं एवढं उत्सुकता आहे. पण त्याच्या अगोदर वटपौर्णिमा हा सण आपल्या महिला मुलींनी आपल्या पतिराजासाठी वडाला 7 फेरे मारून करत असतात आणि त्या वटपौर्णिमेला असा वर मागतात की 7 जन्मी मला हाच पती मिळो आणि म्हणून त्या वटपौर्णिमेला त्या वाण देतात एकमेकीला. त्यानंतर उत्साहामध्ये नृत्य करतात आणि याच श्रावण महिन्यामध्ये श्रावण मासामध्ये मंगळागौर याचा उत्साह शिगेला असतो. आता आपल्या समोर सादर होते मंगळागौर. आमच्या या महिलांनी वटपौर्णिमा आणि मंगळागौर यांचं नृत्य सादर करतात आमचे महिला मंडळ. गेले 2 महिने त्यांनी अहोरात्र अशी मेहनत या नृत्यांसाठी घेतलेली आहे. प्रत्येक युवा असो ज्येष्ठ असो सर्वांनी याच्यामध्ये भाग घेतला आणि त्यांच्या मेहनतीला आता फळ मिळते. आणि आपण पाहूया वटपौर्णिमा आणि मंगळागौर. सर्व रसिक प्रेक्षकांनी मोठी गर्दी केलेली आहे. संपूर्ण कार्यक्रम संपेपर्यंत आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. पाहूया वटपौर्णिमेचा आता भाई Thank you.
खूप सुंदर. आपण प्रचंड टाळ्या वाजवूया. यानंतर श्रावण महिन्यामध्ये सर्व महिला भगिनी आपली पारंपरिक वेशभूषा करून नऊवारी साडी नेसून श्रावण मासामध्ये मंगळागौर सादर करत असतात. अशीच एक सुंदर अशी मंगळागौर आपल्या समोर सादर होते. आपण या नृत्यांमध्ये जे जे कलाकार भाग घेत आहेत ते कलाकारांची आपण नावं इथे घेत नाही आहोत. आपण कार्यक्रमाच्या शेवटी ही नावं घेणार आहोत आणि त्यांचा आपण सत्कार पण करणार आहोत. तर आपल्या समोर सादर होत आहे मंगळागौर नृत्य. जरा लाईट ऑन करा. स्टेज लाईट द्या. जशी कोकणची लोकधारा पुढे पुढे चाललेली आहे तस तशी या कार्यक्रमाची धार वाढत चाललेली आहे आणि सुंदर सुंदर असे कार्यक्रम आपल्या समोर सादर होत आहेत. थोडासा आवाज थोडासा कमी केला. रसिक प्रेक्षकांना खूप धन्यवाद. अतिशय रसिकतेने या कार्यक्रमाचा कोकणची लोकधारा या कार्यक्रमाचा आपण आस्वाद घेत आहात. अजूनही अतिशय आकर्षक सुंदर असे कार्यक्रम सादर होणार आहेत. तरी आपण सुरुवातीपासून जसा संयम राखला तसा कार्यक्रमाच्या शेवटापर्यंत आपण संयम राखायचा आहे. आपलं जे कोकणातील मगाशी आपण मीटिंगमध्ये म्हटलं होतं की जे पारंपरिक नमन आहे त्या नमनातील काही भाग एक 10-15 मिनिटं अर्धा तास तो कार्यक्रमाच्या शेवटी सादर होणार आहे. नमन आमच्या या स्थानिक कलाकारांचं त्या नमनाचा पण आपण आस्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर कोकण गौरव गीत सादर होणार आहे. कारण मगाशी मी म्हटलं होतं की कोकण हा स्वर्ग आहे आणि या स्वर्गाचं वर्णन करणारं एक नृत्य या कार्यक्रमाच्या उत्तरार्धामध्ये सादर होणार आहे. पॉवर बँक
बरं, रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, अनेक दर्जेदार कलाकृती इथे सादर होणार आहे. यानंतर आपण दहीकाला जे गोपाळ काला सादर करणार आहोत. त्यानंतर गणपती उत्सव आहे. अनेक सण आपण इथे अगदी डिसेंबर महिन्यापर्यंत आपण साजरे करणार आहोत. होळी आहे, शिमगा आहे. तर या सर्व सणांचा आपण आस्वाद घ्यायचा आहे आणि या सणांमध्ये, या उत्सवामध्ये आपण आनंदाने सहभागी व्हायचं आहे. तर आपले Thank you.
सुंदर जोरदार करण्यात आलं पाहिजे. आपल्या कोकणातील आणि महाराष्ट्राची परंपरा आहे मंगळागौर ही आपल्या महिला मुलींनी जपलेली आहे आणि खरोखरच सुंदर असं पदरादित्य, अतिशय सुंदर असं नृत्य, अतिशय कठोर परिश्रम केल्यानंतर हे नृत्य यशस्वी झालेलं आहे. खरोखरच या सर्व आमच्या कलाकारांचं मनापासून आभार. आणि यानंतर श्रावणानंतर येणारा सण म्हणजे आवडता म्हणजे दही काला आणि हे देखील मागून या नृत्यासाठी मंगळागौर नृत्यासाठी सर्व महिला मुलींना श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून 500 रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. त्यांनी ते स्वीकारायचं आहे. 500 रुपयाचं पारितोषिक घ्या. पुढे या कलाकार मंडळी. तसेच सुशांत राजेंद्र पटकोकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खूप खूप अभिनंदन. सर्व या समूहाला 600 रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. आणि यानंतर सादर होतोय गोपाळ काला. भगवान श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांना सोबत घेऊन ते दूध शिंगाळावर असायचं, दही असायचं, दूध असायचं, थरावर थर रचून त्याची दहीहंडी बनवून ते दूध किंवा लोणी दही हे चोरायचं आणि ती एक प्रकारची कृष्णलीला होती. आणि याच कृष्णलीला आपल्या समोर सादर होत आहे. आमचे सर्व युवा कलाकार आपल्या समोर हे नृत्य सादर करतात. आपण त्याचाही आस्वाद घेऊया. अनेक दर्जेदार कार्यक्रम आहे. कृपया रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी पुढे जाऊ नये.
आपण जसा सुरुवातीपासून प्रतिसाद दिला तसा प्रतिसाद आपण शेवटपर्यंत द्यायचा आहे. वहिनी मला वाटतं इकडे ही आहे सेकंड लास्ट आहे तुमचं काय ते नको तुमची विचारा सगळे ग्रुप बनवलेत ना ते प्रॅक्टिस करून रुमाल असताच फास्ट कर पियाला जवळ पिया सगळं देऊ काय दे तुझी दे रे तुझी मस्त छान चला आता तैयारी करो थोड़ा है ना देखो राजा एक हाथ में मटकी फोड़ता है एक झटके में अजून टाइम थोडा टाइम आहे बिया आणि ताई सेकंड रूम मध्ये चला आता तैयारी सुरुवात होता है सही कोण तयार आहे ना सर्व हो टेंशन नहीं लेता ये बंदा बड़ा उनसावर वाला टेंशन नहीं लेता ये बंदा बड़ा उनसावर वाला नहीं होगा अल्लाह का भरोसा गोविंदा
हॅलो हॅलो खूप सुंदर खूप सुंदर खूप सुंदर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या युवा कलाकारांसाठी खूप सुंदर आणि दहीहंडी झाली की लगबग सुरू होते ते आपल्या आवडत्या तेजस प्रजापती आणि ऋषिकेश अनंत फटकटकर यांच्याकडून प्रत्येकी रोख 100 रुपयांचं पारितोषिक या हे ना ओंकार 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 पावसकर पारितोषिक घ्या तुमच्या ग्रुपसाठी 200 रुपये अभिनंदन आणि या गणपती उत्सवाची लगबग वर्षभर चालू असते सर्व मुंबईकर चाकरमानी आपापल्या गावी तिकीट असेल किंवा नसेल तरी पण गावी जातात 4-4 महिने अगोदर 4-4 महिने अगोदर तिकीट बुक करून आपल्या आवडत्या बाप्पाला आणण्यासाठी आपापल्या गावी येतात आणि आनंदाने हा उत्सव साजरा करतात आणि या गणपती उत्सवामध्ये 8 दिवस गौरी विसर्जन पर्यंत आणि अनंत चतुर्दशी पर्यंत कोणी थांबून असते आणि या 10 दिवसामध्ये हा उत्साह कसा असतो याचं प्रात्यक्षिक आपल्या समोर आपला हा सर्व कलाकार मंच आहे तो सादर करणार आहे मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या लाडक्या बाप्पाचं आगमन सोहळा होतोय गणपती बाप्पा जरा आवाज येऊ दे मंगलमूर्ती गणपती बरोबर आगमन होते ते गौरीचं आणि आता त्या उत्सवामध्ये गौरीचं पण आगमन होणार आहे त्यामध्ये होणारी सर्व नृत्य सादर होणार आहे आणि या गणपती उत्सवाचा आपण सर्वांनी आस्वाद घेऊया या कार्यक्रमासाठी ज्या मान्यवरांनी रोख पारितोषिक देऊन आमच्या या कलाकारांचा सन्मान गौरव कौतुक केलेले आहे त्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मी आमच्या त्या कोकणची लोकधारा या कलाकार वृंदाकडून मी मनापासून त्यांचा आभार मानतो ही जी कला आहे ती जिवंत ठेवण्यासाठी प्रत्येक कोकणी माणूस प्रत्येक मराठी माणूस प्रत्येक महाराष्ट्रीयन माणूस हा धडपडत असतो आणि हे करत असताना तो कुठेही आपला कामधंदा सांभाळून सगळं करत असतो आणि हेच मला वाटतं कोकणी लोकांचं वैशिष्ट्य आहे ते आपले नोकरी धंदा सांभाळून सगळे सण उत्सव आपल्या गावाला येऊन साजरे करत असतात आणि असाच आवडता सण म्हणजे गणपतीचा सण या गणपतीच्या सणामध्ये काय काय गमती जमती असतात ते आपल्या समोर हा जो कलाकार आहे तो सादर करणार आहे नाही
ताशात डोळ्यात चला play करा. थांब थांबा थांबा थांब हे बोलो खाते येते हॅलो. कोकणामध्ये किंवा गणपती आणतात ही एक पारंपरिक पद्धत आहे. आजकाल आपण बघतो की गणपती हा ट्रकवर असतो, ट्रकमध्ये असतो, टेम्पोमध्ये असतो. परंतु कोकण विभाग असा एकमेव विभाग आहे की ज्याच्यामध्ये अजूनही गणपती हे पाटावर पाठ आणि त्यावर गणपती आणि तो पाठ डोक्यावर घेऊन पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या गजरामध्ये ही मिरवणूक काढली जाते. आणि त्या सप्टेंबर महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये संपूर्ण हिरवाई असते आणि त्या हिरवळीमधून डोक्यावर गणपती घेऊन जेव्हा ती मिरवणूक निघते तेव्हा खरोखरच सुंदर असं एक निसर्गाचं रूप आणि गणपतीचं देखणं रूप हे आपल्याला दिसत असतं. कोकणच्या लोकांनी ही परंपरा अजूनही जपलेली आहे. आजकाल आपण गणपती आदल्या दिवशी आणतो, परंतु पारंपरिक पद्धतीने गणपती आणण्याची प्रथा ही गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती आणला जात होता. परंतु कालानुसार त्याच्यामध्ये बदल होत गेले आणि आता गणपतीच्या उत्सवाचं स्वरूप हे थोडंसं बदलत चाललेलं आहे. ढोल ताशांच्या जागी बेंजो किंवा डीजे यांनी त्याची जागा घेतलेली आहे. परंतु जे आपलं पारंपरिक आहे ते जुनं ते सोनं आणि म्हणून हा गणपती उत्सव आपण पारंपरिक पद्धतीने या रंगमंचावर सादर करणार आहोत. चला प्ले करा. सुरू करा. अजूनही दर्जेदार असे कार्यक्रम सादर होणार आहेत. गणपती बाप्पा
गौरी आवाहन होतं आणि गौरीचं पूजन होतं. आता गणपती सोबत गौरीचं आगमन होणार आहे. गौरी आवाहन. चला सुरू करा. गणपतीचं आगमन झालेलं आहे. गौरी पूजन झालेलं आहे आणि त्यानंतर मोठ्या भक्तिभावाने आपण गौरी विसर्जन आणि गणपती विसर्जनही करतो आणि मोठ्या उत्साहामध्ये हा सण साजरा करतो. यानंतर गौरी गणपती झाल्यानंतर येते दिवाळी. बरं, तत्पूर्वी हो आपण एक विसरलो की गणपतीच्या निमित्ताने कोकणातील पारंपरिक झापी नृत्य म्हणजे बाला डान्स आपण विसरलो आणि तो आपण झापी नृत्य सादर होणार आहे.
खूप सुंदर उत्सव प्रकाशाचा, उत्सव आनंदाचा आणि उत्सव भविष्य फराळाचा आणि हा आनंदाचा सण म्हणजे दिवाळी, वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज असा हा आठवडाभर चालणारा आणि नंतरच्या काळामध्ये वर्षभर मनात रेंगाळणारा हा दिव्यांचा आनंदाचा क्षण म्हणजे दिवाळी. आणि यावेळी सर्व आमच्या महिला भगिनी म्हणतात आली माझ्या घरी ही दिवाळी. तर आपण पाहूया या दिवाळी सणाचा उत्साह सादर करत आहे महिला मंडळ कोथंबडी कुंभारवाडी. दीपावली म्हणजे दिव्यांचा सण हा साजरा झालेला आहे. आणि यानंतर आपण आपला कोकण गौरव गीत आपण आता घेणार आहोत. आपण स्वर्ग पाहिलेला नाही, परंतु या पृथ्वी तलावर जर स्वर्ग असेल तर तो कोकणामध्ये. आणि म्हणून आता सादर होत आहे कोकण गौरव गीत. आमच्या या महिलांनी गेली 2 महिने अहोरात्र मेहनत करून हे कार्यक्रम बसवलेले आहेत. मंगळागौर तर अतिशय दर्जेदार असणारे झालं. आणि आता हे कोकण गौरव गीत जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये गाजतंय. स्वप्नाहून सुंदर असा आमचं हे कोकण. तुम्ही येऊन बघा, बघून जावा कसं प्रसन्न होतं ना मन. आणि खरोखरच हा कोकण हा स्वर्ग पाहिल्यानंतर मन प्रसन्न होतं. फक्त फक्त भारत नव्हे तर जगभरातील पर्यटक कोकणामध्ये येत असतात. तिथला निसर्ग, तिथला हापूस आंबा, काजू, फळं, केळी, नारळ, करवंद, जांभूळ अशा अनेक फळांनी समृद्ध असलेला, अनेक मंदिरांनी समृद्ध असलेला, अनेक जलांनी समृद्ध असलेलं हे माझं कोकण म्हणजे भारताचा स्वर्ग. आणि आता हे कोकण गौरव गीत सादर करतायत आमच्या या महिला भगिनी. आणि या संपूर्ण नृत्याला मार्गदर्शन केलेलं आहे स्नेहा आणि त्यांचे पतिराज मोहिते सर यांनी खूप सुंदर असं नृत्य बसवलेलं आहे. आणि या कोकणामध्ये जी संस्कृती आहे ती संपूर्ण गीतामधून आपल्याला दिसणार आहे.
या नृत्यातून दिसणार आहे. तर या सर्व नृत्याचा आपण आस्वाद घेऊया. या नृत्यानंतर आपली कोकणची कला म्हणजे नमन सादर होणार आहे आणि ते नमन पाहिल्याशिवाय आपण जाऊ नये. जर आपण हे नमन पाहिलं नाही तर हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकणार नाही आणि म्हणून आपण नमन झाल्यानंतर थोडा उशीर झाला तरी चालेल, पण या संपूर्ण कार्यक्रमाचा आस्वाद घेऊन आपण जाऊया.
खूप सुंदर असं नृत्य केलेलं आहे.
आपले आभार. श्रीकांत कोळंबेकर जरा इकडे. श्रीकांत जरा इकडे. श्रीकांत लाईव्ह आहे. हो. कुठे झोपलाय? हॅलो. आता जो डान्स आला त्यासाठी श्रीकांत कोळंबेकर यांकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर दरवाणी ते त्यांनी स्वीकारलं. हॅलो. कोणी जायचं नाहीये. आता थोडा डान्स होणार आहे. कोकणाची परंपरा हे जपण्याचा आपण खूप प्रयत्न करत आहोत. कोकणची लोकधारा. हॅलो. आता थोडा गोमुचा डान्स होणार आहे. त्यानंतर नमन आहे. कोणी जायचं नाहीये. विनंती आहे रसिका प्रेक्षकांना कृपया सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. सॉरी. आतापर्यंत जसा प्रतिसाद दिला तसा तुम्ही प्रतिसाद शेवटपर्यंत द्यायचं आहे. रसिकांना नम्र विनंती. आजच्या या संपूर्ण कोकणची लोकधारा या कार्यक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष अरविंद साळवी आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ अमृता अरविंद साळवी यांच्याकडून 5001 रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद अरविंदजी. खूप खूप धन्यवाद. Thank you.
हॅलो हॅलो सगळ्या रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. आपण असाच पुढे कार्यक्रम चालू ठेवायचा आहे आणि आपण अशी या कार्यक्रमानिमित्त सर्व कलाकारांना आपण टाळ्यांनी शिट्ट्यांनी सगळ्या प्रकारे दाखवायची आहे. इथून पुढे आता होळी हा सण साजरा केला जाणार आहे. होळीमध्ये गोमूत्र नाच हा सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. सर्व रसिक आपली जागा सोडू नये. इथून पुढे होळी आली म्हणजे नमन आलं, खेळे आलं आणि या खेळे नमन मध्ये जी मजा आहे ती आपण ही याच कार्यक्रमामध्ये अनुभवायची आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही आपली जागा सोडू नये हे नम्रतेचं आवाहन करतो आणि इथे पुढे हॅलो तुला बोलवते विनयला पाठव. तुम्ही
सोडावो मला पहिल्या नेऊन सोडावो आलो रंगा केलाया विठोबा आलो रंगा केलाया उलटा का लागतं मला त्यांचं कळत नाही.
अतिशय असं सुंदर उत्तम त्यानंतर आता थोड्याच वेळात नमन सुरू होतोय. कोणी जायचं नाही. सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे कोणी जाऊ नये. आता नमन चालू होत आहे. जसं आपण प्रतिसाद दिला तसा अजूनही द्यायला. रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन. शेवटच्या क्षणात आलेला क्षण आपण मिस करू नये. आज या क्षणासाठी आपण जी वाट पाहतात तो नमनाचा कार्यक्रम लगेचच सुरुवात होत आहे. तुमच्या डोक्यावरती छत्र आहे परंतु कलाकारांच्या डोक्यावरती एक कागदाचा तुकडा आहे. त्या कागदाच्या तुकड्याच्या खालीच आम्ही हा सुंदर कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतोय. प्रेक्षकांनी कृपया जाऊ नये. त्यानंतर लगेच बक्षीस समारंभ होणार आहे आणि कलाकारांचं कौतुक करण्यासाठी हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. इथून पुढे नमन झाल्यानंतर नमनाचा कार्यक्रम झाल्यानंतर बक्षीस समारंभापर्यंत आपण अशीच आम्हाला साथ द्या. टाळ्यांच्या गजरामध्ये शेतकऱ्यांच्या आवाजामध्ये या कार्यक्रमाला इथून पुढे आम्हाला प्रतिसाद मिळेल अशीच आम्ही आशा बाळगतो. आणि पुढे इथून पुढे आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत एक पारंपरिक नमन नाट्य. नमन हा कोकणातील पारंपरिक नृत्य प्रकार. नमनामध्ये गणपती देवाला कोटवडी कुंभार आणि तरुण मित्र मंडळ यांच्याकडून 2000 रुपयांचं पारितोषिक या संपूर्ण कार्यक्रमाला आलेलं आहे.
या तरुण मित्रमंडळींचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि हे बक्षीस नाही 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 संपूर्ण कार्यक्रमासाठी 2000 रुपयाचं पारितोषिक आहे. तर नमनामध्ये गणपती देवापासून सर्व देवदेवतांचं स्मरण केलं जातं, नमन केलं जातं आणि गवळण असो, नटवा असो, गणपती असो, शंकासूर असो अशी सोंग काढून हे पारंपरिक पद्धतीने नमन सादर केलं जातं. नमन फेरे या प्रकारामध्ये जेव्हा नवविवाहित जोडपं असतं ते आरतीही करतं नमनामध्ये आणि त्यांना आरती करण्याचा मान दिला जातो. अशी ही परंपरा अजूनही कोकणामध्ये दिसून आहे. तर कोटोरे कुंभारवाडी मंडळी सादर करीत आहे नमन. तर आपण या नमनाच्या आणि हे आपले स्थानिक कलाकार सादर करतात. हॅलो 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 चेक अजून एक माईक मध्ये का बरं पिशवी आणले ना मम्मी रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती. हा नमनाचा कार्यक्रम आपण लगेचच सुरुवात करतोय. सगळ्यांनी सुट्ट्या आणि जमलंच तर पारितोषिकाचा बडीवार मारा करावा या शेवटच्या कार्यक्रमासाठी आणि आम्ही लगेचच तुमच्या समोर सादर करतोय नमन. चष्मा राहिला माझा. नटेश्वरा
नृत्यकलेच्या नटेश्वरा रंगणी नाचतया नृत्यकलेच्या नटेश्वरा रंगणी नाचतया नृत्यकलेच्या नटेश्वरा रंगणी नाचतया
बॅटरी आहे ती माझी ना चष्मा टीव्ही जवळ अंतर परत विसरायला रंग देवते नमन तुला हे रंग देवते नमन तुला देवते नमन तुला हे रंग देवते नमन तुला कोसवडे गावचे पालकुई देवी कोसवड्या गावचे पालकुई देवी रंग भरावा केळाला तुला हे रंग देव रे नमन तुला नमन तुला कोसवड्या गावचे वरदान देवी कोसवड्या गावचे वरदान देवी रंग भरावा आमचा केळाला कोसवड्या गावचे कुशमेश्वर देवा कोसवड्या गावचे कुशमेश्वर देवा कुशमेश्वर देवा कोसवड्या गावचे कुशमेश्वर देवा रंग भरावा आमचा केळाला देव दे नमन तुला कोसवड्या गावचे धनगरी देवी कोसवड्या गावचा धनगरी देवी कोसवड्या गावचा धनगरी देवी कोसवड्या गावचे धनगरी देवी रंग भरावा आमचा केळाला
हॅलो, कोकणाचे नमन कला. आपण पाहतात कोकणाचे नमन कला. शिवा शिवा रे नारायणा, जय नारायणा, शिवा शिवा रे नारायणा, शिवा शिवा रे नारायणा, सुंदरी देव नारायणा, मुलकरी तो नारायणा, सुंदरी देव नारायणा, मुलकरी तो नारायणा, शिवा रे नारायणा, शिवा शिवा रे नारायणा, शिवा शिवा रे नारायणा, शिवा रे नारायणा, देव नारायणा, भगवान तो नारायणा, अंगकोटी देव नारायणा, अंगतोडी तो नारायणा, शिवा रे नारायणा, शिवा शिवा रे नारायणा, शिवा रे नारायणा, शिवा रे नारायणा, अंगकोटी देव नारायणा, नारायणा, अन्नपूर्णी तो नारायणा, अन्नपूर्णी तो नारायणा, शिवा रे नारायणा, शिवा रे नारायणा, शिवा शिवा रे नारायणा, शिवा रे नारायणा, नारायणा, शिवा शिवा रे नारायणा, शिवा रे नारायणा, नारायणा, गौरी तो नारायणा, गौरी तो Hello.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. लगेच पारंपरिक नटवा या नृत्य प्रकाराला लगेच सुरुवात होते. प्रेक्षकाची ही गर्दी पाहता कार्यक्रमाला अजूनच रंग येतोय आणि हा रंगमयी कार्यक्रम म्हणजे नमन आपल्या समोर सादर होतोय. नटवा नटवा नृत्य. आता मी काय म्हणतो
दोन असतात बसला. हा बघा जरा तोंडावर हात फिरवून कसा वाकडा झाला. हा आई जवळ आई बाटली त्या वेळेला तू बाटली मागायला गेला होता. बरोबर बरोबर त्याचा रडायला आई राधा तेव्हा गरम गरम भाकरी तव्यातली काढली आणि नाट्याच्या तोंडावर मारली. हा त्याच्या मुलाचं नाही अरे नकोच्या देण्या नाचून गेली बाई रंगतो. नकोच्या देण्या नाचून गेले नकवांगे बाई रंगतो. नाही बघितलं मी परत जाऊ का मी पडले ना कुठला कसं होणार आहे अजून आहे वाटते संपलं की काय रे कोणाच होतो काय का बघा गेले काका म्हणून देत होते पाहिजे देत होते सिद्धी तो रायगडचा पेपर काजळ नैनी कुंकुम पाळी काजळ नैनी कुंकुम पाळी केसात पाळली अनुराधाई मधुरेच्या माला राधाली अनुराधाई मधुरेच्या माला राधाली काजळ नैनी कुंकुम पाळी हो काजळ नैनी कुंकुम पाळी मालनी अलराजारी मथुरेचा बाजार कालनी अलराजारी मथुरेचा बाजार कालनी कुंकुम पाळी मथुरेचा बाजार कालनी अलराजारी बाजार कालनी देऊनी माट देऊनी माट गाडी बघाई पाठ गाडी बघाई पाठ गाडी बघाई
हा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे. सर्व कलाकार मंडळी, सर्व महिला
पुरुष युवक यांनी क्रमांकावर यायचे. चला लवकर. क्रमांक पळून घेतात. क्रमांक पळून घेतात. क्रमांक पळून घेतात.